आपण इथे पॅकेट मशरूम घेतलेले आहेत. एक साधारण 50 रुपयाला हे पॅकेट मला मिळालं होतं. आता हे मशरूमचं घेतलेले आहे ते आपण आता स्वच्छ धुवून घ्यायचे आणि यासाठी आपण नुसतं पाण्याचा वापर न करता पाणी उकळून घ्यायचे. एक गरम पाणी करायला ठेवायचे. एकदा वॉश करून घेतले फक्त मी, पण नुसतं वॉश करून घेऊन उपयोग नाही होणार आहे, म्हणून आपल्याला थोडंसं गरम पाण्यामध्ये ब्लांच करून घ्यायचे. ते ब्लांच करायचे म्हणजे पूर्ण शिजवायचे नाही आहे, ते चांगलं उकळत्या पाण्यात वाफवून घ्यायचे व्यवस्थित. छान उकळी आली पाण्याला, गॅस बंद करून घेऊ. निथळून घेतले आता आपण आणि हे मशरूम जे आहे त्याचे पीस ते करायचे. फक्त एकदा चेक करून घ्यायचं की मशरूम चांगला आहे ना आतनं, म्हणून त्यासाठी त्याचं फक्त हे जे बटनसारखा पोर्शन असतो तो फक्त मी काढून घेते. बाकी आपण सगळ्याचाच वापर करणार आहे राईस करण्यासाठी. आणि अशा प्रकारे सगळे मशरूम आपण इथे साफ करून घ्यायचे आहे. सगळे मशरूम छान निघालेत, मस्त आहे ते मशरूम झालेत. आता आपण इथे राईस तयार करून घेतलेला आहे. राईस आपण नेहमी करतो ना पुलावसारखा, फक्त खडा मसाल्याची फोडणी देऊन व्यवस्थित तांदूळ धुवून टाकलेला आहे. फक्त मोकळा राईस करून घेतलेला आहे. थोडासा लॉंग ग्रेन आहे, हा बासमती राईस आहे. तो मस्त मोकळा झाला आहे, छान शिजला आहे. असा राईस तयार करून घ्यायचा. तुम्ही ते सहज करू शकता, म्हणून मी त्यासाठी वेगळा वेळ नाही घेतलेला. बघा इतका छान मोकळा असा तांदूळ झाला आहे आणि खड्या मसाल्यामुळे त्याला एक छान स्वाद येतो. आता आपण आपल्या फ्राईड राईस म्हणजे मशरूम फ्राईड राईसची तयारी करूया. लोखंडाची कढई घेतलेली, मुद्दामून लोखंडाची कढई घेतली, त्यामुळे टेस्टही छान येते आणि मस्त होतो राईस. इथे तेल घ्यायचे. तेल आता तुमच्या आवडीनुसार असणार आहे, पण आम्ही 3 ते 4 पळ्या घेतलेल्या आहेत तेल. आता याच्यामध्ये आपल्याला सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे भाज्या लागणार आहे, कटिंग करून घेतलेल्या भाज्या, आणि याच्यामुळे त्याचे स्वाद वाढणार आहेत. आपण भाज्या काय काय घेतल्या बघूयात. इथे मुख्यत्वे आपण मशरूम राईससाठी इथे कांदा घेतला उभा चिरून, लसूण घेतलाय, मिरची घेतली आहे आणि मशरूमचे तुकडे करून घेतलेले, जरा मोठेच तुकडे ठेवले. शिमला मिरची घेतलेली, ती पण उभी चिरून घेतलेली आपण इथे, आणि आलं बारीक चिरून घेतलेलं आहे. तुम्ही इतर भाज्याही त्याच्यामध्ये ॲड करू शकता. सगळ्यात पहिला तेलामध्ये लसूण टाकायचं आहे, आलं टाकायचं आहे, त्याच्यामुळे खूप छान स्वाद येतो राईसला. चांगला परतून घ्यायचं आहे. हा चायनीज राईस आहे, इथे आलं आणि लसूण याला फार महत्त्व आहे. आलं आणि लसूण बारीक चिरून घेतलेला आहे. गॅसची आच खूप मोठी नाही करायची, पण मध्यम आचेवर करायचं, कारण खूप बारीक आचेवर कराल तरी राईस चांगला परतला जाणार नाही आहे. एकदम छान गुलाबी असा रंग आल्यानंतरच आपण इतर भाज्या त्यामध्ये टाकायच्या आहे. आता इथे मिरची टाकून घेतली. मिरची एकदम फाईन बारीक चिरलेली आहे. या हिरव्या मिरचीमुळे त्याला एक खूप छान असा स्वाद येतो. तुम्ही ट्राय करून बघा. आपण बाकी मसाले टाकत असतो, पण हिरव्या मिरचीची जी चव असते ना फ्राईड राईससाठी ती खूप छान असते. याच्या लसूण, आलं आणि मिरची आता चांगली परतली गेली आहे व्यवस्थित. सुगंधही खूप छान यायला लागलाय. आता याच्यामध्ये भाज्या टाकण्याची वेळ आलेली आहे आणि आपण आता याच्यामध्ये भाज्या टाकून घेऊया. सर्वात प्रथम आपण इथे कांदा टाकून घेतोय. कांदा चांगला उभा चिरला होता आणि फार कांदा टाकायला पाहिजे असंही नाही, एकच बारीक कांदा चिरला तरी चालणार आहे स्वाद येण्यासाठी मस्त. आता हे परतून घेतोय आपण. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भाज्या खूप नाही शिजवायच्या आपल्याला, एकदम मीडियम मध्यम प्रमाणामध्ये त्या शिजल्या गेल्या पाहिजे. त्याचा जो क्रंची फील असतो ना तो खूप छान लागतो राईस खाताना. याच्यामध्ये आपण आता शिमला टाकून घ्यायची, शिमला पण परतून घ्यायची व्यवस्थित. शिमल्याचा जसं कुरकुरीतपणा असतो ना खाताना तो खूप मस्त वाटतो. आता आपण इथे शिमला टाकून घेऊया. शिमलाही परतून घेऊयात चांगली. आणि ह्या शिमला, गाजर पण याच्यामध्ये जाऊ शकतं. गाजर पण जर तुम्हाला वाटत असेल लहान मुलांना पौष्टिक खाऊ घालायचं आहे तर याच्यामध्ये भाज्या आरामात जातात आणि याची चवही खूप छान लागते. आता बघा बरं की याच्यामध्ये आलं, लसूण आणि यासोबत ज्या भाज्या परतल्या जातात ना, त्यामुळे नेहमीच्या भाजी जी किंवा शिमला खातो ना त्यापेक्षाही याला एक वेगळी अशी चव आहे. खूप सुरेख चव येते. छान परतत आली आपली भाजी. आपण आता मशरूम टाकून घेऊया. तर मशरूमचे काप केले होते आणि मशरूम आपण वाफवले होते, त्याच्यामुळे त्याला फार काही असं शिजवायचं नाही आहे, ते परतून घ्यायचं. कारण परतून घेतल्यामुळे याला एक छान टेस्ट अशी मस्त येणार आहे. आता हे मशरूम तर तेलामध्ये आणि या भाज्यांसोबत चांगले परतले जातात. चवीप्रमाणे मीठ इथे टाकायचं आहे. आपल्या भाताचं प्रमाण किती त्याप्रमाणे आपण मीठ टाकून घ्यायचं आहे. मिठाबरोबरच एक टेस्टिंग किंवा प्रकार असतो चायनीज मीठ म्हणतात ज्याला, ते तुम्ही थोडंसं वापरलं तरी चालणार आहे. नसेल वापरायचं तर नका वापरू, पण त्याला एक चायनीज असा फ्लेवर असतो, त्यामुळे ते वापरून छान टेस्ट येते. आणि आता ह्याच्यामध्ये आपण वेगवेगळे मसाले म्हणजे चायनीज जे सॉसेस आहेत ते आपण आता इथे ॲड करणार आहोत. तर यामध्ये मी थोडासा चिकन मसाला टाकते, कारण हा इंडियन फ्राईड राईस आहे आणि इंडियन फ्राईड मशरूम फ्राईड राईस आहे. खूप मजा येईल या मसाल्याने, त्याला कसा वेगळा स्वाद येतो ना, मस्त वाटतं एकदम.
त्यात थोडासा मी चिकन मसाला ॲड केलेला आहे, किंवा तुमच्याकडे चिकन मसाला नसेल तुम्ही थोडासा गरम मसाला ॲड करा, मस्त वाटेल एकदम टेस्ट याची. आणि हे परतच आपल्या भाज्या किंवा आपलं मशरूम असं मस्त चविष्ट होतं. यामध्ये सोया सॉस टाकलेला आहे आपण, एक साधारण 3 ते 4 चमचे सोया सॉस टाकायचा आहे. आता सोया सॉस परतून घ्यायचा आहे. मग परतत त्याची चव इतकी छान लागायला लागते ना. आणि आपण मग ग्रीन चिली सॉस याच्यामध्ये टाकूया. हा पण मी एक साधारण 3 चमचे ग्रीन चिली सॉस घेतलेला आहे. आधी हिरवी मिरची वापरली होती, थोडासा चिकन मसाला वापरला आहे आणि आता ग्रीन चिली सॉस वापरते. थोडंसं तिखटाचं प्रमाण बॅलन्स करून घ्या तुमच्या घरातल्यांच्या चवीप्रमाणे. हे व्हिनेगर आहे, व्हिनेगरमुळे अगदी हॉटेल स्टाईल तुम्हाला राईस खायला मिळेल. सो याच्यामध्ये तुम्ही व्हिनेगर ॲड करा. आता हे परतून घ्यायचं आहे व्यवस्थित. आता वेळ आली आहे आपला राईस टाकण्याची. आधी हा तांदूळ शिजवला होता, भात तयार करून घेतल्याचा फायदा काय माहिती का, थंड झाल्यामुळे तो असा जास्त मोकळा होतो आणि परतायला सोपा पडतो. तुम्ही अनुभव घेतला असेल की आपला ताजा भात परतणं आणि थोडासा रात्रीचा शिळा भात परतण्यामध्ये जसा फरक असतो, तसंच आपल्याला फ्राईड राईस करताना जाणवतं की फ्राईड राईसचा जरा थंड केलेला राईस असेल ना तर तो उत्तम परतता येतो आणि असं खूप छान सुरेख असा आपला मशरूम फ्राईड राईस इथे तयार होत आला. त्याच्यात थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि खायला तयार झालाय. नमस्कार मित्रांनो, आज आम्ही केलाय मशरूम फ्राईड राईस. मला पण मशरूम फ्राईड राईस खूप आवडलाय. तुम्ही पण आपली रेसिपी ट्राय करून बघा, खूप भारी आहे. आणि आमच्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा. तर चलो बाय.